हॅलो भावी अधिकाऱ्यांनो, नमस्कार. मी रोशन बंडे तुमचं स्वागत करतो सिम्पली सिव्हिल्सच्या चॅनलवर. इकॉनॉमिक्सच्या सिरीजमध्ये आपण आज बघणार आहोत एकदम अतिशय महत्त्वाचा टॉपिक, ज्याच्यावर प्रश्न आत्तापर्यंत खूप सारे प्रश्न विचारले गेले आयोगाद्वारे. इकॉनॉमिक्स पार्टमधला अतिशय महत्त्वाचा आणि उपयोगी पडणारा, सोपा समजून घेण्यास सोपा आणि थोडं लक्षात ठेवायला कठीण, कारण की आकडे खूप आहेत. अदरवाईज व्हेरी इम्पॉर्टंट फ्रूटफुल टॉपिक, कमी मेहनतमध्ये जास्त मार्क्स मिळू शकणारा असा टॉपिक. ठीक आहे, टॉपिकचं नाव काय आहे? पॉवर्टी. आणि त्यातही आपण इन्कम पॉवर्टी आज हा बघूया. जसं आपण दारिद्र्य आणि बेरोजगारी आणि डेव्हलपमेंट हे भाग सुरुवात केलेली आहे आणि याचा एक लेक्चर ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे. हा त्याचा दुसरा भाग आहे आणि या भागामध्ये आपण बघूया व्हॉट इज इन्कम पॉवर्टी, उत्पन्न दारिद्र्य काय असतं ते. ठीक आहे, तर सुरुवात करूया. रिलेटिव्ह आणि ॲब्सोल्यूट हे दोन प्रकारचे इन्कम दारिद्र्य आहेत, रिलेटिव्ह आणि ॲब्सोल्यूट. तर रिलेटिव्ह म्हणजे आपल्याला समजून येतं की रिलेटिव्ह म्हणजे इन कंपॅरिझन विथ समथिंग है ना, कशाशी तरी कम्पेअर करून जे असतं त्याला आपण रिलेटिव्ह म्हणतो, कशाशी तरी कम्पेअर करून. आणि ॲब्सोल्यूट म्हणजे एक इंडिपेंडंट व्हॅल्यू है ना, जी कोणावर डिपेंडंट नाही आहे, कोणाशी रिलेट नाही केलेली आहे. जसं एक मानून चालू की एक रमेश आणि सुरेश नावाचे दोन व्यक्ती एका गावामध्ये राहतात. रमेशचं उत्पन्न हे कमी आहे सुरेशपेक्षा, तर आपण याच्यामध्ये रमेशचं उत्पन्न सुरेशशी कम्पेअर केलेलं आहे आणि रिलेटिव्ह उत्पन्न आपण त्याच्यात माहीत केलेलं आहे की रमेशचं उत्पन्न रिलेटिव्ह टू सुरेश कमी आहे. ते ॲक्च्युली ते कमी आहे का सर्वांपेक्षा, किंवा खरीच तो दरिद्री किंवा खूप पुअर लेवलवर आहे का तो, हे बघण्यासाठी ही कंपॅरिजन तेवढी उपयोगी पडणार नाही. असं होऊ शकतं की हा 2 लाख रुपये महिना कमवून राहिला सुरेश आणि रमेश 1.5 लाख रुपये. हां, सुरेशपेक्षा रमेश नक्कीच कमी कमवून राहिला, त्याचं उत्पन्न कमी आहे, पण 1.5 लाख रुपये महिना कमवणारा माणसाला गरीब म्हणता येणार नाही. तर रिलेटिव्ह म्हणजे कम्पेअर करून आणि ॲब्सोल्यूट म्हणजे एक इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू. तर या केसमध्ये रमेशचं ॲब्सोल्यूट व्हॅल्यू 1.5 लाख रुपये आपल्याला लक्षात आले, 1.5 लाख रुपये त्याची इन्कम आहे. मग आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की तो गरीब आहे का. तर गरीब आहे की नाही हे माहीत करण्यासाठी आपल्याला पॉवर्टी लाईन माहीत पाहिजे. आता ही पॉवर्टी लाईन काय आहे, तर एक क्रायटेरिया आहे हा, ज्याच्या बेसिसवर आपण डिसाईड करू. जसं आपण एक डिसाईड केलं की समजा 2250 कॅलरी म्हणजे अन्न जो ग्रहण करू शकतो तो श्रीमंत, ठीक, किंवा तो गरीब नाही, पुअर लेवलवर नाही तो, आणि तेवढं मिळवण्यासाठी त्याला दिवसाचे मानून चालू आहे की 15 रुपये लागून राहिले दिवसाचे, म्हणजे 450 रुपये महिना आणि गुणिला 12 एवढे वार्षिक, म्हणजे त्याला एवढे वार्षिक जर पैसा त्याच्याकडे आहे तर तो तेवढे कॅलरीज घेऊ शकतो आणि तो गरीब मानला जाणार नाही. तर या कंपॅरिझनमध्ये किंवा या क्रायटेरियामध्ये रमेश जो 1.5 लाख रुपये कमवून राहिला तो गरीब तर बिलकुलच राहणार नाही, पण सुरेशशी कम्पेअर केल्यावर तो थोडा गरीब आहे. तर रिलेटिव्हमध्ये आपल्याला ॲक्च्युअल गरिबीचा आकडा मिळत नाही, पण आपल्याला एक कंपॅरिझन माहीत पडते की दोघांमध्ये किंवा बाकी ॲज कम्पेअर टू अदर्स ती व्हॅल्यू किती आहे, बरोबर. आणि ॲब्सोल्यूटमध्ये एक्झॅक्टली किती लोक गरीब आहे माहीत पडतं. रमेश सुरेशपेक्षा एक लेटेस्ट कन्सिडर चंदू नावाचा एक माणूस त्या गावात राहतो, त्याची इन्कम दिवसाची व तो 10 रुपये कमवतो फक्त. आणि आपण जसं माहीत केलं, आत्ता विचार केला की दिवसाचे 15 रुपये जो खर्च करू शकेल तोच पुअर्टी लेवलच्या वर आहे, पण चंदू दिवसाचे 10च रुपये कमवतो, तो 10 रुपयापेक्षा जास्त खर्च करू शकत नाही, मग तो गरीब कॅटेगरीमध्ये झाला, बरोबर आहे. आता याच्यात आपल्याला कम्पेअर करण्याची गरज नाही किंवा कम्पेअर करून आपण त्याची गरिबी डिसाईड केली नाही. याच्यामध्ये आपण आकड्यानुसार त्याची गरिबी डिसाईड केली, म्हणून तो ॲब्सोल्यूट पुअर आहे. रमेश हा रिलेटिव्ह पुअर होता टू सुरेश आणि चंदू हा ॲब्सोल्यूट पुअर आहे. रमेश हा ॲब्सोल्यूट पुअर नाही, तो रिलेटिव्ह पुअर टू सुरेश आहे, पण तो ॲब्सोल्यूट पुअर नाही. ॲब्सोल्यूट पुअर चंदू आहे, कारण ती 10 रुपयेच्या वर कमवू शकत नाही, तेवढा खर्च करू शकत नाही. चंदू, रमेश, सुरेश हे सगळे इमॅजिनरी नावं होते. तुमच्या मित्रांचे नावं असतील हे, तर मी त्यांना काही चिडू नका, हे जस्ट कम्पॅरिझनसाठी समजून घेण्यासाठी आपण वापरलेले आहेत आणि तसंच तुम्ही ते मानून चला, ठीक आहे. तर हे आपण लक्षात घेतलं की रिलेटिव्ह आणि ॲब्सोल्यूट काय असते. किमान जीवनावश्यक गरजा पूर्ण करू शकणारा इतपत उत्पन्न नसणे म्हणजे ॲब्सोल्यूट पुअर असणे. किमान गरजा पूर्ण करू शकणे इतपत उत्पन्न नसणे म्हणजे ॲब्सोल्यूट पुअर असणे.
ॲब्सोल्यूट म्हणजे निरपेक्ष. निरपेक्ष हा शब्द आहे मराठीमध्ये. निरपेक्ष दारिद्र्य त्याला असतं जो बेसिक गरजा है ना, बेसिक गरजा म्हणजे जीवनावश्यक किमान जीवनावश्यक गरजा पूर्ण करण्याबाबत पण उत्पन्न नसणाऱ्या व्यक्तीला आपण निरपेक्ष दारिद्र्य असलेला मनुष्य म्हणू शकतो. ठीक आहे. आणि रिलेटिव्ह तुम्हाला सांगितलं मी इन कंपॅरिझन, पण त्यांनी आपल्याला ॲक्च्युअल आकडा मिळत नाही है ना. एखादा व्यक्ती जसं आपण सुरेश आणि रमेशचं एक्झाम्पल घेतलं असं कंपॅरिझन आपण बऱ्याच लोकांमध्ये करू शकतो, पण तो ॲक्च्युअल पुअर आहे की नाही हे आपण जज करू शकत नाही. मग रिलेटिव्ह पुअर्टी आणि ॲब्सोल्यूट पुअर्टीमध्ये जर समजा डिफरन्स बघायचा झाला तर आपण कसा बघू शकतो. ज्यांचं उत्पन्न ॲव्हरेज उत्पन्नापेक्षा कमी असेल. आता हे ॲव्हरेज उत्पन्न रिलेटिव्ह पॉवर्टीमध्ये आपण बघून राहिलो. रिलेटिव्हमध्ये ॲव्हरेज उत्पन्नापेक्षा कमी, पण ती पॉवर्टी लाईन नाही बघून राहिलो आपण. एक ॲव्हरेज उत्पन्न समजा, ॲव्हरेज उत्पन्न काही XYZ व्हॅल्यू असेल त्याच्यापेक्षा कमी, पण एक कंपॅरिझन करून राहिलो की ॲव्हरेज उत्पन्नापेक्षा कमी, पण त्याने ती गरिबी डिसाईड होत नाही. ठीक आहे, लक्षात घ्या. म्हणजे एखादा ॲव्हरेज उत्पन्न समजा 75,000 रुपये वार्षिक आहे आणि एखादा माणूस 60,000 रुपये वार्षिक कमवून राहिला, त्यामुळे तो गरीब डिसाईड होत नाही. गरीब डिसाईड होतो पॉवर्टी लाईनने होणार, लक्षात घ्या. त्याच्यानंतर किमान गरजा पूर्ण करू शकण्यास असमर्थ असलेल्या व्यक्तीला आपण ॲब्सोल्यूट पुअर म्हणूया. जसं चंदू होता, तो 10 रुपयेच खर्च करू शकत होता. मतलब किमान गरजा 2250 कॅलरीज जी ठरवण्यात आली होती, कॅलरीची व्हॅल्यू ती मिळवण्यासाठी किमान 15 रुपये खर्च करायचे होते. पण ही वॉज नॉट एबल टू पे 15 रुपीज. ही वॉज अर्निंग ओनली 10 रुपीज. हाऊ कॅन ही पे 15 रुपीज? म्हणून तो ॲब्सोल्यूट पुअर होता. ठीक, चंदू इज ए एक्झाम्पल है ना, लक्षात घ्या. मग आर्थिक वाढीचा परिणाम होत नाही. आर्थिक वाढीचा परिणाम म्हणजे काय? जेव्हा आपण म्हणू की भारताची आर्थिक ग्रोथ झालेली आहे, तेव्हा सुरेश आणि रमेश दोघांची ग्रोथ झाली. सुरेश आधी 2 लाख कमवायचा, रमेश 1.5 लाख कमवायचा. आता सुरेश 2.5 लाख कमवतो आणि हा 1,75,000 कमवतो. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, दोघांची ग्रोथ झाली, तर त्यामुळे त्यांनी कोणाची गरिबी कमी किंवा कोणाची गरिबी जास्त असं काय होऊ शकणार नाही है ना. कंपॅरिझन वाईजच ते वाढेल. पण आर्थिक वाढसोबत बदल होत जातो हे ॲब्सोल्यूटमध्ये. जसं आर्थिक वाढ झाली, सगळ्यांचीच वाढ झाली, जसं आपण ठरवलं, आपण जसं समजून घेतलं, सुरेशची पण वाढ झाली, रमेशची पण झाली, आणि असं मानून चालू आहे की चंदूची पण वाढ झाली. चंदूची वाढ झाली आणि आता 30 रुपये कमवायला सुरुवात केली दिवसाचे, आणि त्याला पोषक आहार मिळण्यासाठी 2250 कॅलरीज मिळवण्यासाठी त्याला फक्त 15 रुपयाची गरज होती. आता मानून चालू आहे इन्फ्लेशननुसार त्याला 18 रुपयाची गरज पडून राहिली आहे, फॉर एक्झाम्पल. पण तो आता 30 रुपये कमवतो आहे आणि 18 रुपये जर त्याला खर्च करायचे आहे, त्याला आता शक्य आहे. म्हणजे देशाच्या ग्रोथ होता चंदूची पण एवढी ग्रोथ झाली की तो आता पॉवर्टी लेवलच्या वर आलेला आहे. आलं लक्षात? गुड. डिपेंड्स ऑन इन्कम ऑफ अँड इट्स डिस्ट्रीब्युशन. डिपेंड्स ऑन इन्कम अँड इट्स डिस्ट्रीब्युशन म्हणजे आता जेवढी आपली ग्रोथ झाली किंवा जेवढं आपलं देशाने कमवलं असं समजून चालूया, ते इक्वली डिस्ट्रीब्यूट होत नाही. जसं आपण एकदम पहिल्या चॅप्टरमध्ये मी तुम्हाला समजवलेलं आहे. आता ते डिस्ट्रीब्युशन कसं झालं असं मानून चालूया की एका पर्टिक्युलर सिटीमध्ये फक्त 5 लाख रुपये आले आणि तिथं 5 लाख लोक राहत होते. 5 लाख रुपये आले एका सिटीमध्ये. हायपोथेटिकल एक्झाम्पल, बिलकुल इमॅजिनरी. 5 लाख रुपये आले, त्याच्यातले 2 लाख रुपये सुरेशने मिळवले, 1.5 लाख रुपये रमेशने मिळवले, राईट, आणि चंदूनी काही रुपये मिळवले आणि बाकी उरलेल्या दोघांनी काही रुपये मिळवले. तर तुम्ही बघून राहिल्यात की खूप सारी अमाऊंट जी आहे 5 लाखापैकी ती सुरेशकडेच चालली गेली आहे, खूप मोठी अमाऊंट, आणि त्याच्यानंतरची खूप मोठी अमाऊंट रमेशकडे चालली गेलेली आहे, आणि उरलेली खूप छोटी अमाऊंट त्या 3 लोकांमध्ये डिस्ट्रीब्यूट झालेली आहे. बरोबर. तर ह्या पॉईंटमध्ये आपल्याला हे म्हणायचं आहे की डिपेंड्स अपॉन द इन्कम अँड इट्स डिस्ट्रीब्युशन. आता इन्कम आली आणि किती डिस्ट्रीब्यूट झाली त्याच्यावर डिपेंड करते रिलेटिव्ह. जर डिस्ट्रीब्युशननुसार जर जास्त इन्कम रमेशकडे गेली असती तर तो थोडा वर राहिला असता. पण त्याही केसमध्ये सुरेश काही हा ॲब्सोल्यूट गरीब नसता झाला जरी रमेश त्याच्यावर गेला असता. ठीक आहे. पण ते डिपेंड करते, रिलेटिव्ह पॉवर्टी डिपेंड करते. हां, पण हे झालं असतं की रिलेटिव्हली सुरेश हा गरीब राहिला असता, रिलेटिव्हली रमेश हा श्रीमंत राहिला असता है ना. तर डिस्ट्रीब्युशन कसं असते त्याच्यावर हे डिपेंड असते, आणि हे डिपेंड ओनली ऑन इन्कम ऑर एक्सपेंडिचर कॅपेबिलिटीजवर डिपेंड करते. म्हणजे आपण जे काही कमवून राहिलो किंवा चंदू जे काही कमवून राहिला त्यावर तो किती खर्च करू शकून राहिला, फक्त या गोष्टीवर ते डिपेंड करते. रिलेटिव्ह पॉवर्टी ही डिस्ट्रीब्युशनवर डिपेंड करते. याची स्पेंडिंग कॅपेबिलिटी किती आहे, किती तो खर्च करू शकतो त्याच्या स्वतःसाठी, स्वतःच्या न्यूट्रिशनसाठी, त्यावर हे डिपेंड असते. राईट. ठीक आहे.
गिनी इंडिकेटरने आपल्याला रिलेटिव्ह पॉवर्टी मिळते आणि हे आपण एकदम पहिल्या चॅप्टरमध्ये तुम्हाला गिनी इंडिकेटर हे मी तुम्हाला पूर्ण डीपमध्ये शिकवलेलं आहे. ठीक आहे ना. ए ग्राफ, बी ग्राफ, लॉरेन्स कर्व, सर्व काही तुम्हाला ते बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, तुम्हाला ते बघावं लागेल. तुम्ही बघाल, कळेल आणि कळेल तेव्हा समोरचं कळेल है ना. फाउंडेशन बनवत जायचं आहे आपल्याला. असं नाही की आपण काहीतरी शिकलो संपलं. फाउंडेशन बनवत जाऊया, सगळ्या गोष्टी लक्षात येतील. इन्कम पॉवर्टीवरनं आपल्याला ॲब्सोल्यूट पॉवर्टी कळते. हे झालं बेसिक, राईट. आता आपण बघूया काही कमिटीज ज्या या गोष्टीवर मतलब इन्कम पॉवर्टीवर बनलेल्या आहेत आणि त्या कमिटींनी काय काय रेकमेंडेशन्स दिलेले आहेत ते पण बघूया. खूप मोठा डेटा आहे पण खूप महत्त्वाचा भाग आहे याच्यावर. जसा PD ओझावर 2018 की 19 या भागामध्ये 18 किंवा 19 या दरम्यानच्या एक्झाममध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे. तर या कमिटीज महत्त्वाच्या आहे. हां, तुम्ही म्हणाल सर 18 की 19 ते तुम्ही बघा, 18मध्ये आला की 19मध्ये आला आहे, पण प्रश्न आलेला आहे PD ओझावर. तर आपण कमिटीज बघून घेऊया, बेसिक आयडिया घेऊन घेऊया. ठीक आहे. तर सगळ्यात आधी PD ओझा जी आहे यांची कमिटी जेव्हा बनली तेव्हा त्यांनी त्यांची रिसर्च केली आणि त्यांनी काही क्रायटेरिया समोर ठेवले की काय क्रायटेरियाच्या बेसिसवर आपण डिसाईड करणार वेदर समवन इज पुअर ऑर नॉट, है ना. कमिटी कशाची होती? इन्कम पॉवर्टीची. कोणी पुअर आहे की नाही हे कसं डिसाईड करायचं याच्यावर कमिटी होती. त्यांनी रिकमेंडेशन दिलं की अन्नाचा क्रायटेरिया ठेवला त्यांनी, ज्यांना 2250 कॅलरीज घेता येतात. आता ते रुरलचे पण असू शकतात म्हणजे ग्रामीण भागातले पण, किंवा अर्बनचे पण असू शकतात म्हणजे शहरी भागातले पण. ज्यांना 2250 कॅलरीज घेता येऊ शकतात अशा प्रत्येक व्यक्तीला आपण अबव्ह पॉवर्टी लाईन मानायचं आणि ज्यांना ते घेणं शक्य नाही त्यांना आपण बिलो पॉवर्टी लाईन मानायचं. असा PD ओझांनी क्रायटेरिया ठेवला. म्हणजे यांचा क्रायटेरिया कॅलरी बेस्ड होता. तर तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की PD ओझांचा क्रायटेरिया कॅलरी बेस्ड होता की नाही. ठीक आहे. आता त्याच्यावर ऑप्शन वगैरे काय बनू शकतात किंवा प्रश्न वेगळा बनू शकतो, पण असा प्रश्न एक बनू शकतो. त्याच्याशिवाय हेही विचारू शकतात की 2250 किती कॅलरीजचा क्रायटेरिया PD ओझा कमिटीने समोर ठेवला. 2100, 2400, 2300, 2250 ऑप्शन राहू शकतात. 2250 आपल्याला टिक करायचं आहे. तर 2250 कॅलरीज एका दिवसाला जे व्यक्ती घेऊ शकतात ते पॉवर्टी लेवलच्या वर, अदरवाईज ते पॉवर्टी लेवलच्या खाली. आणि 2250 कॅलरी घ्यायच्या आहे तर आपण कॅलरी प्रत्येकाच्या मोजू शकत नाही, पण प्रत्येकाने किती स्पेंड केलं हे आपण मोजू शकतो. तर PD ओझा साहेबांनी हे पण रेकमेंड केलं की जे 2250 कॅलरीज घेण्यासाठी शहरी भागात 15 ते 18 आणि ग्रामीण भागात 8 ते 11. ठीक आहे, मी ते लिहितो. शहरी भागात 15 ते 18 आणि ग्रामीण भागात 8 ते 11 इतके रुपये जो खर्च करू शकतो तो गरीब मानला जाणार नाही, कारण की त्यांना तेवढाच खर्च लागणार आहे 2250 कॅलरी घ्यायला. आणि अन्न हा एकच क्रायटेरियाने ठेवला. या बेसिसवर त्यांनी किती गरिबी आहे, दारिद्र्य आहे हे मोजलं है ना. हा क्रायटेरिया ठरवला. त्यांनी जाऊन सर्वे केला, प्रत्येकाला विचारलं तुम्ही स्पेंड करू शकता का, नाही, हो, नाही. त्यांनी जे काय जमा केला डेटा आणि त्या बेसिसवर त्यांना असं लक्षात आलं की 51% लोक एवढा एक्सपेंडिचर करू शकत नाही ग्रामीण भागात. ग्रामीणचे आहे 51%. लक्षात घ्या, 51% लोक एवढं एक्सपेंडिचर, एवढा खर्च करू शकत नाही ग्रामीण भागात, म्हणून ते गरीब. म्हणजे 51% त्यांना गरिबी ग्रामीण भागात आढळली. आणि 60% असे लोक शहरी भागात होते जे एवढं एक्सपेंडिचर करू शकत नाही. म्हणजे 60% गरिबी तुम्हाला शहरी भागात सापडली PD ओझा साहेबांच्या कमिटीला. ठीक आहे. मग त्यांनी 67-68मध्ये पण परत सर्वे केला. हा जो सर्वे होता हा 60-61चा होता, 1960-61चा. मग परत एक सर्वे केला त्यांनी 1967-68मध्ये आणि त्यांना असं लक्षात आलं की पॉवर्टी वाढलेली आहे. का बरं? इन्फ्लेशनमुळे. ती किती झाली आहे? 70%. आणि हा 70% आकडा फक्त रुरलचा त्यांनी प्रेझेंट केला, अर्बनचं कॅल्क्युलेशन दिलेलं नाही, बुकमध्ये ॲटलिस्ट दिलेलं नाही. मी किरण देसले सरांची इकॉनॉमिक्सची बुकची गोष्ट करतो आहे. ठीक आहे, त्याच्यात मला हा डेटा दिसलेला नाही. कोणाला जर माहिती असेल रुरलसाठी किती आलं होतं प्लीज कमेंटमध्ये कळवा. ठीक, ओके. सेकंड कमिटी जी आहे ते VM दांडेकर आणि नीलकंठ रथ यांची कमिटी आहे. नीलकंठ रथ असले पाहिजे त्यांची कमिटी आहे. त्यांनी आपल्याला सांगितलं आहे
की हां त्यांचा पण क्रायटेरिया कॅलरी बेस्डच होता आणि 2250 कॅलरीचाच होता, म्हणजे कॅलरी वाईज काहीच चेंजेस झालेले नाही. कॅलरी वाईज 2250 कॅलरीज, जे 2250 कॅलरीज कन्झ्युम करू शकतात ते पॉवर्टी लेवलच्या वर, त्याच्या खाली म्हणजे ते करू शकत नाही ते पॉवर्टी लेवलच्या खाली. ओके, हे त्यांनी माहिती घेतली, म्हणजे हे त्यांनी क्रायटेरिया ठेवला आणि या बेसिसवर त्यांनी हे सांगितलं आपल्याला की किती खर्च केला पाहिजे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार ग्रामीण भागामध्ये 15 रुपये मंथली है ना, हे पण मंथली रेट आहे. 15 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 11 रुपये, हा पण मंथली आहे. कदाचित मी सांगितलं नाही तेव्हा, आता मी तुम्हाला सांगतो आहे. आणि VM दांडेकर आणि नीलकंठ रथ यांनी पण जे सांगितलं त्याच्यानुसार 15 रुपये मंथली म्हणजे वार्षिक 180 रुपये रुरल भागात. मी लिहून घेतो इथे, वार्षिक 180 रुपये रुरल भागात आणि अर्बन भागात म्हणजे शहरी भागामध्ये 22.5 रुपये म्हणजे 270 रुपये पर इयर. 270 रुपये पर इयर कुठे? अर्बन भागात. ठीक आहे, ही इयरली आहे, लक्षात घ्या. आणि मंथली किती म्हटलं मी? 15 रुपये मंथली आणि 22.5 रुपये मंथली. तर ते पॉवर्टी लेवलच्या अबव मानले जातील. आणि त्यांच्या कॅल्क्युलेशननुसार 50% गरिबी ही रुरल भागात आढळली आणि 40% गरिबी ही अर्बन भागात आढळली. हा डेटा 1960 आणि 61चा आहे. ठीक, मग त्यांनी पुन्हा कॅल्क्युलेशन केलं 68 आणि 69साठी. यांनी 67, 68साठी केलं होतं है ना, लक्षात घ्या. यांनी 1967 आणि 68साठी केलं होतं. पहिलं कॅल्क्युलेशन 60 आणि 61साठी केलं होतं. यांनी पण पहिलं कॅल्क्युलेशन 1960 आणि 61साठीच केलं आणि दुसरं कॅल्क्युलेशन ते त्यांनी केलं ते 1968, 69साठी केलं. पण त्यांना यामध्ये काही चेंजेस आढळले नाही. जेवढी होती पॉवर्टी 50 आणि 40 ती तशीच राहिली, म्हणजे पॉवर्टीमध्ये काही चेंजेस केले नाही. पण त्यांनी क्रायटेरिया चेंज केला होता 68, 69साठी. जसं त्यांनी 15 रुपयेच्या हिशोबाने 180 रुपये आधी सांगितलं होतं, आता 324 रुपये. 61, 69 आणि हा जो डेटा होता तो होता 68, 69चा. आणि 68, 69मध्ये एक्सपेंडिचर त्यांनी 324 रुपये फॉर रुरल पार्ट आणि ऑलमोस्ट 476 और 486 रुपीज इयरली फॉर अर्बन पार्ट असं त्यांनी डिक्लेअर केलं. ठीक, तर हे क्रायटेरिया दिले, पण पॉवर्टीमध्ये चेंजेस काही झाले नाही. ठीक आहे, थोडं रफली लिहिण्यात आलेलं आहे. जेव्हा मी याची नोट्स अपलोड करणार तेव्हा मी याला प्रॉपर टेबल फॉर्ममध्ये लिहून मी अपलोड करतो. तुम्हाला एकदम लक्षात येईल काय म्हणतो आहे मी, पण जे मी बोलतो आहे त्यावर लक्ष द्या है ना, महत्त्वाचं सांगतो आहे. मग BS मिनास यांनी पण त्यांच्या बेसिसवर क्रायटेरिया दिला, पण यांनी क्रायटेरिया कॅलरी बेस्ड दिला नाही. थोडा आवाज आहे, 1 मिनिट पॉज करतो.